कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेन आता गोंयांत प्रवेश केला। शनिवारा गजानन कीर्तिकार आणि शिवसेनेच्या हेर फुडाऱ्यांच्या हाजेरेत नानोडेच्या एका फार्माचेर शिवसेनेचो राज्य पावण्यावेलो मेळावो जालो। मेळाव्या पयलीं गजानन कीर्तिकार पत्रकारांकडेन उलयतालो। ह्या वेळार गोंय संपर्क मुखेली सुभाष सावंत आणि हेर फुडारी हाजीर आशिल्ले। काय परिस्थिती आहे? पुढाकडे गेली कारण खनिज इकडे आहे। खनिज खरेदी करणारे सगळे येतात परप्रांतातले पूंजीपती खनिज कामासाठी नोकरीला परप्रांतातील आणतात। पर्यटन केंद्र आहे। भोपाळ विमानतळ झालं। भोपाळ विमानतळ होणार म्हणून गेले 10-15 वर्ष त्याची चाचपणी चालू होती। त्याबरोबर आखरी घेऊन बरोबर परप्रांतातील लोकांनी जमिनी स्वस्तामध्ये घेतल्या, गरीब गोव्यातल्या जनतेच्या। हा जो अन्याय चालू आहे त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही निवडणूक वगैरे लढणार नंतर, पण पहिल्यांदा आम्ही जन आंदोलन करणार, संघर्ष करणार। फार जर का अशा तऱ्हेचा अन्याय आमच्या इकडच्या गोव्यातल्या शिवसैनिकांपर्यंत आला तर आम्ही संघर्ष करणार। एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे कार्य गोंयभर पावयतले। 3 महिन्यात 1 लाख वांगडी करपाची मोख दवरल्या, असे गजानन कीर्तिकार हांणी सांगले। आमचा इरादा असा आहे की येत्या 3 महिन्यामध्ये 40 विधानसभा क्षेत्रात मिळून 1 लाख सदस्य नोंदणी आम्ही करणार। ज्यांना शिवसेना तत्वज्ञान आवडलंय, ज्यांना गोमंतकातल्या शिवसेनेचा स्थानिक लोकांच्या अन्यायाचा प्रश्न आवडलाय, असे स्वतःहून तयार झालेले सदस्य किमान 1 लाख तरी येत्या 3 महिन्यामध्ये आम्ही त्याची मेंबरशिप करतो। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत।